आज आपण चिकाचे दूध यापासून खरवस कसा बनवायचा हे पाहणार आहोत। हे म्हशीच्या दुधाचा चिकापासून आपण खरवस बनवलेला आहे। आमच्या नातेवाईकांनी हे चिकाचे दूध आणून दिले आहे। तुम्हाला हवं तर डेअरीमध्ये चौकशी केली तर सहज मिळू शकेल। रोहिणी मंडलिक रेसिपी चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आपण साहित्य पाहूया। 1 बाउल घट्ट चीक आहे। म्हशीला रेडकू झाल्यानंतर प्रथम जे दूध काढलं जातं ते हे चीक आहे। हे सुद्धा चिकाचंच दूध आहे, पण थोडंसं पातळ असतं। आपण जायफळ पूड घेणार आहोत 1 चिमूटभर। 5 विलायची साखर घालून मिक्सरला बारीक करून घेतली आहे। गूळ 1 बाउल घेतलेला आहे आणि केसर थोडं आपण वापरणार आहोत। प्रथम आपण गूळ घालूया चिकाच्या दुधामध्ये आणि छानपैकी वितळवून घेऊया। गूळ छान वितळलेला आहे। आता घट्ट चीक आहे, चिकाचं दूध ते टाकत आहोत। थोडंसं हलवूया आणि इतर साहित्य घालूया। 5 विलायची साखर घालून मी मिक्सरला बारीक केली होती ते आपण टाकत आहोत। मिक्स करून आपण जायफळ पावडर टाकणार आहोत। जायफळची पूड ज्यांना आवडत असेल तर टाका, नसेल तर नका टाकू। आपल्या आवडीनुसार जायफळ विलायचीचं प्रमाण ठेवा। छान हलवून झालेलं आहे। आपलं मिश्रण तयार झालं आहे। खरवस बनवण्यासाठी वाफ द्यावी लागते, म्हणून मी मोदक मेकर घेतला आहे। त्यामध्ये थोडं पाणी घालून बॉईल करण्यासाठी ठेवलं आहे। आता त्यावर आपण आपलं भांडं मोदक मेकरचं वरचं भांडं ठेवलं आहे आणि यामध्ये आपण मिश्रणाचं भांडं ठेवणार आहोत। ज्यांच्याकडे मोदक मेकर नाही आहे त्यांनी एका पातेल्यामध्ये पाणी उकळवत ठेवावं। पाण्याला उकळी आल्यानंतर हे मिश्रणाचं भांडं ठेवावं, त्यावर झाकण लावावं आणि एक मोठं प्लेट भांड्यावर बसेल असं ठेवून वाफ द्यावी। थोडे केसर आपण स्प्रेड करत आहोत, त्यामुळं कलरही छान येतो आणि चवही सुंदर लागते। एक प्लेट झाकत आहोत आणि त्यावर आणखीन झाकण लावून आपण 20 मिनिटं वाफ द्यायची आहे। 20 ते 25 मिनिटात छान खरवस शिजून होतो। आता 25 मिनिटं झाली आहेत आणि आता आपण गॅस बंद करूया आणि थोडं थंड झाल्यावर आपण चेक करूया। खरवस नीट शिजला आहे की नाही त्यासाठी टूथपिक घालून चेक करावं। मस्त शिजला आहे, थोडंही टूथपिकला चिकटलेलं नाही आहे, पाहू शकता। चेक करून झाल्यानंतर पुन्हा झाकण लावून सेट करण्यासाठी ठेवावे व नंतर वड्या पाडाव्यात थंड झाल्यावर। मस्तच आपला खरवस झाला आहे। आता आपण कट करूया। साईडचं प्रथम लूज करून घेऊया आणि त्यानंतर सुरी घेऊन वड्या पाडूया। वरच्या बाजूला आय बटनवर जो व्हिडिओ आहे तोही क्लिक करून आवर्जून पहा। मस्तच वड्या पडल्या आहेत, पाहू शकता।
माझ्या चॅनलवर जे कोण पहिल्यांदा आले आहेत त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा आणि साईडला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे मी रेसिपी अपलोड केल्या त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणतीही रेसिपी मिस नाही करू शकणार. आणि असेच आपण पुन्हा भेटू एका सुंदरच्या रेसिपीसह. थँक्यू.